जे आपल्यापाशी सध्या विकतंय ना मार्केटमध्ये तेच पिकवत आलं पाहिजे, कुणाच्याही मागला काही गरज नाही, स्वतः या परत येऊन घेऊन जाते काटा पेमेंट, ॲडव्हान्स म्हणलं तर पेमेंट टाकतात माल बघितलं की, कुणाच्या हुजी हुजी करायची गरज नाही, अरे बाबा काटा रे बाबा, डायरेक्ट काटा पेमेंट येऊन घेऊन जाते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निलेश जाधव तुम्हा सर्वांचं कृषी गुरुजी या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आलेलो आहे पोपळसगाव येथील पोपळसगावचे विद्यमान सरपंच श्री गव्हाणेसाहेब यांच्या शेतामध्ये. तर या ठिकाणी आपल्यासोबत आहेत गव्हाणेसाहेब. तर गव्हाणेसाहेब, तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर पहिला आणि महत्त्वाचा मला या ठिकाणी असा प्रश्न विचारायचा आहे, आपल्या पश्चिम भागात जास्त करून म्हटलं तर केळीची आणि जास्त करून ऊसाची ऊसाची शेती जास्त करून लोक घेत आहेत. मग या दोन्ही पण शेतीला तुम्ही बगल देत एक नाविन्यपूर्ण द्राक्षाची शेती केली, याच्या पाठीमागं किंवा असं कसं सुचलं तुम्हाला की द्राक्ष शेती करावी? नमस्कार. ऊस आणि केळी ही पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते, नवीन काहीतरी करण्याचा हेतू होता त्यामुळे द्राक्षाला प्राधान्य दिलं. बरोबर आहे, म्हणजे बाहेर जाते माल त्या दृष्टिकोनातून वाटचाल चालू. बरोबर आहे, म्हणजे पारंपरिक शेती म्हटलं तर ऊसाची आहे, केळीची देखील आहे, तर या दोन्ही शेतींना आपण काय बगल देत एक नाविन्यपूर्ण द्राक्षाची शेती केलेली आहे. तर आणखीन दुसरा मला असा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही जी आता तुमच्या शेतीमध्ये जी द्राक्षी लावलेली आहे ती कोणत्या व्हरायटीची लावलेली? अनुष्का, ज्योती आणि डबल एस, तीन प्रकारचे हॉरट आहेत. बरोबर, आणि अनुष्काची किती एकर लावलेली आहे? 5 एकर आहे. आणि ज्योतीची? 2.5 एकर. आणि दुसरी कुठली म्हणलं? डबल एस एस, ती पण 2.5 एकर आहे. 2.5 एकर लावलेली. एकूण किती क्षेत्र होते? 10 एकर. बरोबर आहे मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही एकूण 10 एकरामध्ये या ठिकाणी गव्हाणेसाहेबांनी शेती केलेली आहे, ती पण मित्रांनो द्राक्षाची. तुम्ही मित्रांनो जर या भागातून गेला तर नक्कीच या भागाला नक्कीच व्हिजिट द्या. द्राक्ष पिकाला साधारणतः वातावरण कसं लागतं? वातावरण ह्याला जास्त पाणी जमत नाही, दलदली जमत नाही आणि गारपीट एक जमत नाही, बाकी काही नाही, आपल्या हाय वातावरणात सेट होते. म्हणजे नॉर्मल वातावरण पाहिजे? वातावरण पाहिजे, अगदी नॉर्मल वातावरणामध्ये येण्याचं ही पीक आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीनं तुम्ही देखील शेती करू शकता, वेगवेगळ्या पद्धतीची शेती करू शकता, त्याच्यामध्ये द्राक्षाची ही देखील शेती खूप महत्त्वाची आहे. आता दुसरा असा प्रश्न मला विचारायचा आहे की याच्यामध्ये मग कसं लागवड कशी केली तुम्ही? लागवड पूर्वीची मशागत केली असेल ना ह्याची? काय काय पूर्व मशागत केली सुरुवातीला नांगराने, मी परत पोकल्याने उकरून घेतले सगळं रान, त्यामुळे मुळी थांबत नाही, जी मुळी महत्त्वाची राहते आपली. द्राक्ष ही जाते 20 वर्ष 25 वर्ष, त्यामुळे मी मशीनी सगळं उकरून घेतलं रानात चाळून, त्यामुळे मुळी चलती, त्याची मुळी चालण्यासाठी खूप महत्वाची प्रक्रिया आहे. आणि दुसरी आणखीन काय काय केली मशागत? शेणखत वगैरे काय हे केलं वापरले? मळे भरले सध्या, आता शेणखत नाही भरलं अजून, पण भरायचं आहे शेणखत. बरोबर आहे, शेतीपूर्व मशागत मित्रांनो मळी भरलेली आहे शेतामध्ये, आणि मुळी खोलवर जाण्यासाठी पोकलेंनी आपण खोद चारी घेतलेलं आहे, जेणेकरून द्राक्षाची मुळी ही खोलवर गेली पाहिजे आणि जितकी खोलवर जाईल तितकं उत्पादन आपल्याला भरघोस मिळू शकतं. अगदीच बरोबर. आता दुसरा मला प्रश्न विचारायचा की आपण लागवड याची कशा पद्धतीने केली? लागवड पहिले मी जंगली रोप आणली होती, ती 1200 आणली होती, 1-4 रुपयाला रोप, ती लावली, ती 1 वर्षभर चांगली वाढून दिली आणि त्याच्यानंतर मग डोळा भरला 1 वर्षानंतर. बरोबर आहे, म्हणजे कलम केलं, कलम करून आपण त्याच्यामध्ये पहिल्यांदा जंगली रोप आणली, त्याच्यामध्ये नंतर किती वर्षांनी कलम केलं आपण? 1 वर्षाने. 1 वर्षाने मित्रांनो कलम केलं, आणि कलम केल्यानंतर किती दिवसांनंतर पुन्हा आली? पुन्हा वर्षाने आले, म्हणजे 1.5 वर्षाचा पिरियड चालू आहे. बरोबर आहे, म्हणजे पूर्ण झाड व्यवस्थित यायला 2.5 वर्षाचा कालावधी जातो. बरोबर आहे, कालावधी मित्रांनो तसं पाहिलं तर जास्त जातोय, परंतु हे पीक मित्रांनो आहे 20 वर्षाचं, 20 ते 25 वर्ष आपण ह्याचं उत्पादन घेऊ शकतो. अगदीच बरोबर आहे. पाण्याचं नियोजन कसं आहे, म्हणजे याला पाणी किती लागतं किंवा कशा प्रमाणात आपण याला पाणी सोडताय? पाणी ठिबक सिंचनद्वारे सोडलं तर पाणी खूप कमी लागते आहे बागला, दोन विहिरीत माझ्या, आणि त्याच्यामुळे पाण्याचं नियोजन व्यवस्थित होतंय ठिबक सिंचनामुळं, जेवढं लागत पाणी तेवढं देतोय मोजक. अगदी, जास्त पाणी दिलं तर जास्त रोग येतोय त्याला, लय पाणी पण खपत नाही. बरोबर, म्हणजे कमी पाण्यामध्ये ही जास्त उत्पन्न घेणार पीक आहे. ओके, बरोबर आहे, म्हणजे कोणतेही शेतकरी याला आरामशीर करू शकतात, कारण का ह्याला पाणी खूप कमी प्रमाणात लागते आणि ह्याला पाण्याचं नियोजन ड्रिपने केलं जातंय. ह्याला लेबर वगैरे किती लागते किंवा कसं काय लेबरचं नियोजन कसं होतं याचं? ह्याला लेबर खूप लागते, मी 10 लेबर बाहेरून आणले सगळे बिहारी. बरोबर आहे, म्हणजे लेबर याला जास्त लागतात, म्हणजे श्रम मानसिक श्रमदान मनुष्यबळ जास्त लागते, मनुष्यबळ जास्त लागते. अगदीच. आणि आता दुसरा मला प्रश्न विचारायचा आहे की याचं मग रोग वगैरे असतात का याच्यावरती? खूप रोग आहेत, द्राक्ष म्हणजे काट्याची कसरत आहे, इतकं रोग आहे त्याला, पण ते औषध इतकी भारी निघल्यात स्ट्रॉंग औषध कंट्रोल होते. ट्रॅक्टर आहे फवारणी यंत्र, जो 7 लाखाचा ट्रॅक्टर घेतलेला आहे, त्यांनी नियंत्रण होतं ट्रॅक्टरमुळे. तर
बरोबर आहे. सुरुवातीला होते ते माणसांनी पंप फरत होती तेव्हा आम्ही बाग आणले एक्सपोर्ट केले सुरुवातीला सुद्धा. बरोबर एसटीपीन मारत होतं पण आता यंत्र निघल्यामुळं जरा ती कमी झाली थोडी. बरोबर म्हणजे याच्या पूर्वी देखील तुम्ही द्राक्षाची बाग केलेली? पूर्वी होती माझ्यापाशी. कधी केली आपण? 2004-05 होते तेव्हा एक्सपोर्ट केली युकेला आम्ही. बरोबर म्हणजे युकेला एक्सपोर्ट केली. अगदीच बरोबर आहे मित्रांनो. यांनी सांगितल्याप्रमाणे की आपण आपल्या भारतातून देखील खूप म्हणजे वेगवेगळ्या देशात सुद्धा आपला माल खरंच पोहोचू शकतो आणि याचं जिवंत एक उदाहरण गव्हर्ने साहेबांकडून आपल्याला पाहायला मिळतं. अगदीच तुमचं खरंच खूप कौतुक करावं एवढं कमीच आहे. आता दुसरा प्रश्न असा विचारायचा की याच्यावर नियंत्रण कशा पद्धतीने केलं जातं या रोगांवरती? बरेच प्रकारचे औषधं आता जरा चांगले निघलेत आहे. पहिली काय एवढी नव्हती औषधं पण आता भरपूर औषध निघाल्यामुळे जसं रोग आहे तसं त्याचं निदान होते. बरोबर आहे. आता आणखीन मला विचारायचं की मुख्यतः याच्यावरती रोग कुठला असतो? बुरी. बुरी हा बुरी मिलीबग असे मुख्य रोग आहेत ते पण आटोक्यात येतात स्प्रे जर टायमाला घेतले तर. बरोबर आहे. म्हणजे आता औषध देखील खूप स्ट्रॉंग निघालेले आहेत जेणेकरून हे जे काही रोग आहेत हे रोग देखील लगेचच नष्ट होत आहेत. तर याच्या पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की प्रति एकर उत्पादन ह्याचं कसं असतं? सुरुवातीला 12-15 टनापर्यंत अपेक्षित आहे परत 25 टनापर्यंत आहे 20-25. बरोबर आहे. आणि याचं म्हणजे व्यापारी वगैरे कसे कसे? मार्केटची काही अडचण नाही. जे मार्केटला पिकतंय तेच पिकलं पाहिजे शेतकऱ्याने आजकाल. नाहीतर ऊसाचं असं झालं की भरपूर उत्पन्न आहे त्याला खातच नाही कोण. तसं हे तर व्यापारी जागा येऊन येते काटा पेमेंट कुणाला मनाची गरज नाही. म्हणजे साधारणतः जरी 15 टन जरी उत्पादन धरलं आणि 70 रुपयांनी जरी बाजार धरला तरी 10.5 लाख रुपयाचं उत्पादन होतं आणि खर्च त्याचा किती? मग खर्च 1-4 लाख सुरुवातीला होतोय. बरोबर 4 लाख सुरुवातीला होतोय. साधारणतः मग पहिल्या वर्षी 6.5 लाख रुपयाचा आपल्याला प्रॉफिट मिळते पण पहिल्या वर्षी जरा कमी भेटेल पण त्याच्या पुढच्या वर्षी जास्त भेटणार. जास्त हा प्रॉफिट चालू झालं मग परत 20-25 वर्षापर्यंत बाग टिकून राहते. टिकून राहते मग पुढचा खर्च नाही आहे आपल्याला? जास्त नाही आहे खर्च पण किती नॉर्मल खर्च छटणी तेवढी आणि लेबरचा. लागवड ड्रिपचा वगैरे खर्च नाही नंतर. लागवडीचा आणि ड्रिपचा खर्च नसणार आहे. बाकी अँगल नाही त्याचा खर्च नाही परत ना. फक्त लेबरच खर्च राहते लेबर आणि औषध. बरोबर आहे. लेबरचा आणि औषधाचा तिथून पुढे फक्त आपल्याला प्रॉफिट मध्येच आपल्याला उत्पन्न वाढत जाते ना टप्प्याटप्प्याने ते. बरोबर. दर वर्ष वाढत जाणार आहे तुमचं उत्पन्न हे. म्हणजे दिवसां म्हणजे वर्षानुवर्ष हे उत्पादन वाढत जाते. साधारणतः दुसऱ्या वर्षी किती उत्पादन निघेल? 20 टनापर्यंत अपेक्षित आहे. जशी झाडाची काडी ही जेवढी काडी तुमची मजबूत होईल तेवढं माल टाकण्याची क्षमता जास्त राहते. जे आपल्या पैसे सध्या विकत आहे ना मार्केटमध्ये तेच पिकवत आलं पाहिजे. कुणाच्याही मागला काही गरज नाही. स्वतः या परत येऊन घेऊन जाते ते काटा पेमेंट ॲडव्हान्स म्हणलं तर पेमेंट टाकतात माल बघितलं की कुणाच्या हौजी हौजी करायची गरज नाही. अरे बाबा काट रे बाबा डायरेक्ट काटा पेमेंट येऊन घेऊन जाते. डायरेक्ट तुम्ही एक एक एकर नव्हे 2 एकर नव्हे तर 10 एकराची डायरेक्टली तुम्ही द्राक्षाची बाग केली तर हे जे धाडस आहे हे धाडस तुम्ही कसं केलं? कसं एकराला तेवढाच खर्च आहे 10 एकराला तेवढाच आहे पण उत्पन्न डबल होतं ना. ते लेबर लागणारच आहे फवारण्याला लागते ते त्यामुळं म्हणलं होऊ द्या एकदाच म्हणलं काय तरी झालं तर सोनंच होऊन म्हणलं. अगदीच अगदीच सोनंच होणार आहे नक्कीच सक्सेस झालं पण हा सक्सेस झाले तर जमा आता काय त्याला. बरोबर. आणि याचं कधी जाणार आहे आता हे आपली बाग? 15-7 बाग जाते आपली आता साहेब. साधारणतः किती जाईल आपले एका एकराला उत्पन्न? एकराला जाईन म्हणलं की 10-12 टन अपेक्षित आहे म्हणून या 2.5 एकर आहे जवळ 25 टन जाऊ शकते. सुरुवातीला हिरवी राहती नंतर लाल होती आणि ते परत काळे होते. बरोबर. असे 3 टप्प्यात अनुष्काची हे ज्योतीची फ्रायडे होती. बरोबर. हे जर वजनाला थोडी कमी पण रेट भरपूर होतो ह्याला. बरोबर. म्हणजे हिचं वजन कमी आहे? कमी आहे परंतु रेट भरपूर राहते ह्याला. बाकीपेक्षा हिरव्यापासून रेट ह्याला जास्त राहते 10-20 रुपयांत फरक राहते करत नाही त्या रानावर घेऊ शकतो. बरोबर. ज्या ठिकाणी रानाला पाणी लागत नाही त्या रानात आपल्याला शेती करायची. याला मग काय छटणी वगैरे असते का किंवा कशी करावी लागते? हो ह्याला वर्षातून 2 छटणी आहेत. एक काळी छटणी आणि एक मालासाठी. ऑक्टोबर छटणी असते मालाची आणि एप्रिल छटणी काळी असते. ती वलांडासाठी तयार झाला लागतं. ही जी असतो वलांडा हे वलांडा आहे आपला काळी ही पूर्ण एप्रिल छटणीला केदार करतात. ऑक्टोबर छटणीला 7-8 डोळ्या मालदाराने छटणी असे 2 प्रकार छटणी राहते ऑक्टोबर छटणी आणि एप्रिल छटणी. बर बर बर. हां साधारणतः आपण हे कोणत्या महिन्यात लावली? आपण लागवड कोणत्या महिन्यात केली होती? ही जंगली असल्यामुळे मी गेल्या वर्षी 2 वर्ष झालं लावलेले पण छटणीला धरावं लागतात आपल्याला सीझनलाच. 1 ऑगस्ट आणि एप्रिल 2 छटण्या अशा घ्यावं लागतात. 1 महिना मागबोड करू शकतो जास्तीत जास्त तेव्हा ते चलते ना लय मग पावसात. याची ही जी द्राक्षी लावली आपण ज्योती तर याचा कसं आपण कुठल्या प्रकारे केलेली आहे? हे मंडप केलेलं आहे मी सगळं टेजिंगला त्यामुळे क्वालिटी चांगली राहते. माल एकसारखं राहतो सावली राहते मला ऊन लागत नाही जास्त. आणि ह्या 3 प्रकार राहते ते टी राहतं आहे वाय राहतं आहे डब्ल्यू राहतं आहे त्यात ऊनाचं प्रमाण जास्त राहतं खर्च त्याला ह्याला जास्त येतो आहे पण माल शाबूत राहतं आहे आणि एक्सपोर्टला चांगलं राहते.
बरोबर म्हणजे मंडप हेच हात चांगला प्रकार हात चांगला पुढचा प्रश्न मी गव्हाणे साहेबांना असा विचारतो की तरुण जे वर्ग आहे तरुण जो शेतकरी आहे त्याला तुम्ही काय संदेश द्याल माझा एकच संदेश आहे तरुणाला जी मार्केटला बाबा विकलं जात आहे तीच पिकवलं पाहिजे शेतकऱ्यांना उगा दुसऱ्याने केलं मग आपण करायचं नाही जी मार्केटमध्ये खपतं आहे ज्याला बघ क्वालिटी बाजार आहे त्याच्या मागं लागून शेती केली पाहिजे पारंपरिक पद्धतीने करून आज रोजी काही प्रोडक्ट नाही खताचा बाजार एवढं वाढला तर महागाई झाली त्यामुळे जे मार्केटला विकतं आहे ज्याला बाजार आहे ते फळबाग करू शकतात अगदीच म्हणजे जसं गव्हाणे साहेबांनी सांगितलं की जे मार्केटमध्ये विकतंय तेच करा उगीचंच दुसरं जर केलं पारंपरिक केलं तर आहे त्याला पण पण जसा आपल्याला फायदा पाहिजे जसं आपल्याला आउटपुट पाहिजे ते आउटपुट आपल्याला मिळत नाही अगदीच तर धन्यवाद गव्हाणे साहेब तुम्ही एक चांगल्या पद्धतीने आपल्या सर्व शेतकरी मित्रांना एक चांगला संदेश दिलेला आहे त्याचबरोबर द्राक्षी हे जी काही शेती या शेतीबद्दल सर्व माहिती सांगितलेली आहे तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या या कृषी गुरुजी यूट्यूब चॅनलतर्फे सहर्ष धन्यवाद व स्वागत तसंच तुम्हाला पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्कीच कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा जर तुमच्या काही जर आणखीन प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट्समध्ये विचारा मी नक्कीच तुम्हाला त्याचे उत्तर देईल तर मित्रांनो भेटूयाच अशाच प्रकारच्या दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत नमस्कार जय जवान जय किसान